हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 13वा भाग, 13वा अध्याय. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. निसर्ग आनंद देणारा आणि चेतना. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपण ही जी ऑनलाईन भगवद्गीता आहे ती कुठल्याही अडथळ्याशिवाय उत्तम पद्धतीने आपला हा कोर्स सुरू आहे, वर्ग सुरू आहे, तर अशा सर्व कृष्ण सेवकांना वंदन करूया आणि पुढे जाऊया. तर आता आपण भगवद्गीतेचे आपल्याला माहिती आहे 3 टप्पे 3 पडाव होते. त्यातला पहिला टप्पा कर्मयोग आपण बघितलेला आहे. दुसरा टप्पा भक्तियोग आपण पाहिलेला आहे आणि तिसरा आजचा आहे आजपासून जो सुरू होतोय ज्ञानयोग. आता अध्याय नंबर 13 ते अध्याय नंबर 18 मध्ये आपल्याला ज्ञानयोग म्हणजे भगवंत आपल्याला ज्ञानातून भक्ती कशी मिळवायची हे आपल्याला सांगणार आहे. तर आतापर्यंत आपण जे काही शिकलेलो आहोत किंवा जे काही मुद्दे आपण बघितलेले आहेत तर तेच अजून विस्तृतपणे भगवंत या ज्ञानयोगामध्ये आपल्याला सांगता आहे. तर आता जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायांमध्ये ज्ञान का बरं मांडले असेल असा प्रश्न असेल की नाही. कारण की ते तर पहिले द्यायला पाहिजे ना. आधी कर्मयोग सांगतात, मग भक्तियोग आणि मग ज्ञानयोग. तर खरं तर संपूर्ण भगवद्गीता ही एक भक्तीच आहे. पहिले 6 अध्याय जे आहेत ते आपल्याला कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा करतात. मग शेवटच्या 6 मध्ये ज्ञानाद्वारे ती कशी मिळवायची हे
त्याचं वर्णन करतात. म्हणजे कर्म करायचं, पण कर्म हे ज्ञानाद्वारे कर्म करायचं आणि मग मधले 6 जे अध्याय आहेत ते भक्तीचीच चर्चा करतात. म्हणजे कर्म करा, कर्म ज्ञानातून कर्म करा आणि शेवटी काय? तर आपल्याला भक्ती कोणाची करायची, कशासाठी करायची, का करायची? तर हे सगळं आपल्याला भक्तियोगामध्ये सांगितलेलं आहे. तसेच 12व्या अध्यायात भगवंतांनी स्पष्ट केलं आहे, की वैयक्तिकरित्या त्यांना त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसं मुक्त करता येईल. मग आपण ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रात अडकलेलो आहोत. आता हे तर सगळ्यांना मान्य असेल, माहिती झालेलं आहे. मग याच्यातून आपल्याला कसं बाहेर पडायचं, तर त्याचे वेगवेगळे भक्तीचेच आपल्याला प्रकार सांगितलेले आहेत, की बाबा तुला असं नाही जमत तर तसं कर. कुठल्या का प्रकारे ना असेना, पण तू प्रयत्न कर आणि माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कर आणि म्हणून ते वेगवेगळे प्रकार भगवंतांनी 12व्या अध्यायात सांगितलेले आहे. मग त्याच्यामध्ये साधना भक्ती असेल, अनन्य भक्ती हे ते उच्च प्रकार झाला. पण कर्माद्वारे असेल, ज्ञानाद्वारे असेल, ध्यानाद्वारे असेल, निष्काम कर्म आहे, सकाम कर्म आहे. वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत. पण आपल्याला त्या पद्धतीने भगवंताची भक्ती करायची आहे आणि जन्म-मृत्यूपासून आपण स्वतःला कसं मुक्त करता येईल हे बघायचं आहे. आणि म्हणूनच शेवटचे 6 अध्याय हे भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञानाचे ज्ञान देतात. आणि मग हे भौतिक जगामधून आपल्याला बाहेर कसं पडायचं आहे, त्याचं ज्ञान आपल्याला ह्या 6 अध्यायांमध्ये मिळणार आहे. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि भगवंताशी आसक्त होण्यासाठी होतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो, तेव्हा तो भक्तीचाच एक भाग बनतो. म्हणजे आपण अ, ज्ञानयोग शिकलेलो आहोत. ज्ञानयोग म्हणजे आपण माहिती संकलित करतो. माहिती का संकलित करतो? की ती त्याचं आपण कुठेतरी अनुशीलन करणार असू किंवा कुठेतरी जे आपण ग्रहण केलेलं आहे, जे आपल्याला समजलेलं आहे, तर ते कुठेतरी आपण आचरणात आणण्याचा प्रयत्न करणार असू. म्हणजेच काय, की हे जे शेवटचे 6 अध्याय आहेत, की ते नुसते बघायचे किंवा वाचायचे किंवा शिकायचे नाही आहेत. तर आपण या भौतिक जगामधून स्वतःला ह्या मायेपासून कसं अलिप्त ठेवता येईल किंवा त्याच्यात आपण गुरफटले गेलेलो आहोत, त्याच्या बंधनात तर अडकलेलो आहोत. पण ते बंधन कसं मुक्त करता येईल, कसं सोडवता येईल, तर हा प्रयत्न आपल्याला सगळ्यांना करायचा आहे आणि म्हणून हे शेवटचे 6 अध्याय आहेत. तर अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुनाचे काही प्रश्न आहेत भगवंतांना 6 प्रश्न आहेत. प्रकृती म्हणजे काय? पुरुष काय आहे? क्षेत्रज्ञ काय आहे? ज्ञान आणि ज्ञानाचे ध्येय. म्हणजे आता ह्या 6 गोष्टी ज्या आहेत, ह्या आजच्या अध्यायामध्ये आपल्याला समजावून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीलाच अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुन म्हणाला, "हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष म्हणजे भोग करणारा किंवा भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय हे जाणून घ्यायचं आहे." मग लगेच प्रश्न पडल्यावर विचारणा झाले की झाले, भगवंत उत्तर द्यायला सदैव तत्पर असतात. मग परमपुरुष भगवंत म्हणत आहेत, "हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात." म्हणजे काय आता आपण बघूया. त्याच्या आधी आपण श्लोक जाणून घेऊ आणि मग आपण पुढे वळू. क्षेत्रज्ञं च अपि मा विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत क्षेत्रज्ञयोग यो ज्ञानं यत् न ज्ञानं मतं मम. हे भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीर आणि त्यांच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय. हे माझं मत आहे. मग इथे आपल्याला उदाहरणासह त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ ह्या 2 गोष्टी आहेत. ठीक आहे. तर आता तुम्हाला तिथे समोर काय दिसतं आहे, तर हे एक आहे, हे एक शेतजमीन आहे. ही एक जमीन आहे आणि त्या जमिनीला एक कुंपण आहे आणि कुंपणाद्वारे त्या शेताचे 2 भाग झालेले आहेत. बरोबर? आता हा जो आहे, हा शेताचा मालक आहे किंवा शेतकरी आपला ओनर आहे.
आणि मग तो ह्या शेताचं रक्षण करतो. शेतामध्ये अन्नधान्य पिकवतो. काय त्याच्या शेतामध्ये काय कमी जास्त आहे, तर ते बघतो. आपल्या आणि त्या पद्धतीने तो आपलं शेत सांभाळत असतो. तर हा ह्या शेताचा मालक आहे. त्यामुळे तो त्याच्या शेताचं रक्षण करणार, त्याच्या शेतामध्ये काय चांगलं पिकतं आहे, त्याच्या शेतामध्ये मधली जी माती आहे, त्याच्यामध्ये काय कमी जास्त आहे, मग त्याच्यासाठी काय टाकावं लागेल, कुठली खतं घालावी लागतील, हे सगळं त्याला ज्ञान माहिती आहे आणि तो त्या पद्धतीने त्या शेताची आपल्या जबाबदारी घेतो आणि ती शेती छान पद्धतीने करतो. आता हे जे कुंपणाच्या पलीकडचं शेत आहे, तर त्याबद्दल कदाचित त्याला माहिती असेल किंवा जास्त माहिती नसेल. पण हे जे शेत आहे, इथला जो कोणी शेतकरी असेल, जो त्या शेताचा मालक असेल, त्याला पण त्याच्या शेताबद्दल हे सगळं माहिती आहे. हे सगळं तो जाणतो. पण असा एक जो आहे, ज्याला ह्या शेताचीही माहिती आहे, म्हणजे कुंपणाच्या अलीकडच्याही शेताची माहिती आहे, पलीकडच्याही शेताची माहिती आहे आणि अजून आजूबाजूला कुठली शेतं असतील किंवा ह्या सगळ्याची माहिती आहे. तर ते म्हणजे कोण? भगवान श्रीकृष्ण म्हणजे परमात्मा, परमेश्वर, की ज्यांना सगळ्यांच्या क्षेत्राची माहिती आहे. आता क्षेत्रज्ञ म्हणजे काय? तर ही जी जमीन जी आहे, हे क्षेत्र म्हणजे आपलं शरीर आणि हा जो ओनर आहे ह्या शेतकऱ्याचा, ह्या शेतकरी जो आहे, तो म्हणजे आपला आत्मा आणि सगळ्यांची माहिती ज्याला आहे, असा परमात्मा तर आपल्या सगळ्यांमध्ये स्थित आहे. त्यामुळे आत्मा आपल्या सगळ्यांचा वेगळा आहे, शरीर आपल्या सगळ्यांचा वेग आहे. पण आपल्या सगळ्यांमध्ये कॉमन फॅक्टर काय आहे? आपल्या सगळ्यांच्यामध्ये भगवंताचा अंश आहे. आता याचं अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर आपले प्रधानमंत्री. आपल्या प्रधानमंत्र्यांना सुद्धा आपल्या ह्या भारताच्या ज्या सीमा रेषेच्या अंतर्गत जी जमीन आहे, त्याचं सगळ्याचं सार्वभौमत्व किंवा त्याचं कारण की ते आपले राजा आहेत म्हणून त्यांच्याकडे आहे. त्या संपूर्ण आपल्या ह्या जमिनीची ही जबाबदारी किंवा शेताची जबाबदारी जी आहे, शेत म्हणण्यापेक्षा संपूर्ण आपल्या सीमेच्या आत जे काही जमीन आहे, जी काही जागा आहे, तर ही सगळी जबाबदारी किंवा हे प्रधानमंत्रींचं आहे. पण तसंच आपण पाहिलं तर आपल्या प्रत्येकाचं कोणाचं वेगळं शेत आहे, कोणाचं घर आहे, कोणाची जमीन आहे. प्रत्येकाचं छोटं-छोटं विभागणी म्हणजे जेवढी आपली पॉप्युलेशन आहे, लोकसंख्या आहे, तेवढ्या ह्याच्यामध्ये ते विभागलं गेलं आहे. पण ॲज अ टोटल पाहिलं तर प्रधानमंत्री म्हणजे प्रधानमंत्री असतील ते ह्या देशाचा राजा म्हणून त्याची स त्याची जबाबदारी किंवा त्याचं रक्षण करण्याची हे कोणाकडे असते? ती प्रधानमंत्र्यांकडे असते. तसंच भगवंताचं आहे. किंवा अजून एक उदाहरण द्यायचं म्हटलं, तर आता बघा आपण सगळे ऑनलाईन भगवद्गीतेचा अभ्यास करतो आहोत. तर आता माझ्या म्हणजे आता मी कोणाचं तरी आपल्यामध्ये डोकं दुखत असेल किंवा कोणाचा हात दुखतोय, गुडघा दुखतोय, पाय दुखतो आहे. तर ज्याचं दुखतं आहे त्याला समजतं आहे. पण त्याने जर सांगितलंच नाही किंवा मी सांगितलं नाही, की माझं डोकं दुखतंय, तर तुम्हाला समजेल का, की माझं डोकं दुखतंय? नाही समजणार. पण माझ्यामध्ये जो परमात्मा आहे त्याला हे दिसतंय, त्याला हे माहिती आहे, की हिचं डोकं दुखतं आहे. आणि अजून आपल्या ह्या सगळ्या आपले हे जे पार्टिसिपंट आहेत उरलेले, याच्यामध्ये जर कोणाचं डोकं दुखत असेल, तर ते सुद्धा आपल्याला कळणार नाही जोवर तो सांगत नाही. पण जो परमात्मा जो आहे, त्याला ही माहिती आहे, की अरे याचंही डोकं दुखतंय, हिचंही डोकं दुखतं आहे. कारण तो सगळ्यांमध्ये कॉमन आहे किंवा ते कॉमन फॅक्टर आहे किंवा आपल्या सगळ्यांमध्ये तो स्थित आहे परमात्मा. आपण त्याचेच अंश आहोत. आणि म्हणून आपलं एक शरीर जे आहे, हे क्षेत्र आहे आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आपल्या शरीरामध्ये असलेला आत्मा आणि परमात्मा. आपल्या शरीराला चेतना देण्याचं काम जे करतात तर आपलं हे मग ते कितीही फुटी, 5 फुटी, 6 फुटी जे शरीर आहे आपलं प्रत्येकाचं, तर त्या प्रत्येकाच्या शरीराला चेतना देण्याचं काम कोण करतं आहे? तर आत्मा आणि परमात्मा. मग हे शरीर जे आहे ते आपल्याला माहिती आहे पंचमहाभूतं आणि मन, बुद्धी आणि अहंकार ह्या 8 फॅक्टर्स पासून, ह्या 8 घटकांपासून बनलेलं आहे. पण आपलं हे आत्मा आणि परमात्मा असल्याशिवाय त्या शरीराला आपण शरीर म्हणतो का नाही? म्हणजे त्या शरीराला चेतना मिळते का?
तर नाही. तर मग क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला फरक मूळ समजून घेतला पाहिजे. मग आता आपल्याला इथे 3 चित्र दिसत आहेत. तर आपण ह्या सगळ्या आता पहिलं जे चित्र आहे, तर ही जी आहे ही जागृत अवस्था आहे. याच्यामध्ये तुमचं शरीर, मन हे जागृत आहे. बघा तो ऑफिसमध्ये बसला आहे. एकीकडे काम सुरू आहे, एकीकडे फोन सुरू आहे, एकीकडे व्यसन सुद्धा करतो आहे. सगळं सुरू आहे. ही आहे जागृत अवस्था. म्हणजे तिथे शरीर, मन म्हणजे सूक्ष्म शरीर, स्थूल शरीर, मन आणि सॉरी परमात्मा आणि आत्मा सगळे जागृत अवस्थेत आहे. दुसरा पुढचं जे चित्र आहे, त्याच्यामध्ये तुमचं स्थूल शरीर झोपलेलं आहे, सूक्ष्म शरीर जागृत आहे आणि आत्मा परमात्मा तर असतोच, स्थित तो आहेच. तर याच्यामध्ये तुम्हाला याला स्वप्नावस्था असं म्हणतात, की ज्याच्यामध्ये आपलं स्थूल शरीर झोपलेलं आहे, पण सूक्ष्म शरीर जे आहे ते जागृत आहे. तिसरं आहे त्याला निद्रा अवस्था किंवा गाढ निद्रा म्हणजे याच्यामध्ये स्थूल आणि सूक्ष्म शरीर दोनही झोपलेले आहेत आणि मग आत्मा परमात्मा स्थित आहे. आणि मग चौथी जी अवस्था असते ती आपल्यासाठी नसते. तुरीय अवस्था ती योगींसाठी असते. अष्टांग योग आपण प्रकार पाहिलेले आहेत ना, तर तशा योगींसाठी जे साधना अवस्थेला पोहोचलेले असतात, त्यांच्यासाठी तुरीय अवस्था असते. तर आता आपले हे जे शरीर जे आहे आपण पाहिलेलं आहे, की आपल्या शरीराभोवती कोश आहेत. हो की नाही वेगवेगळे. तर आज आपण पुन्हा बघणार आहोत. तर आपल्याला आता माहिती आहे, की अन्नमय कोश, हो की नाही? जे इंद्रिय स्तरावर आहेत, की ज्यांना फक्त म्हणजे मिळाला आहे मनुष्य प्राण्याचा जन्म, पण त्याचं जीवन हे एका प्राण्यासारखंच आहे. खा, प्या, झोपा ह्याच्यासाठी म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठीच ज्यांचं ज्यांचं जीवन व्यथित चाललेलं आहे, व्यर्थ चाललेलं आहे, तर असे जे आहेत हे सगळे अन्नमय कोशामध्ये, की त्यांचं फक्त तेवढाच इंद्रिय स्तरावरच ते जगत आहेत. इंद्रिय तृप्तीसाठीच जगत आहेत. तर असे जे आहेत हे अन्नमय कोशामध्ये येतात किंवा त्यांचा तो कोशावर ते जास्त ते जे आपलं वलय जे आहे, की त्याच्यामध्येच ते आहे. पुढचं आहे प्राणमय कोश. ज्याच्यामध्ये आपण आता आपल्याला अन्नमय कोशामध्ये जे आहेत, की जे फक्त आपल्या शरीरासाठीच जगत आहेत, की त्यांना याच्या व्यतिरिक्त काही करायची इच्छा नाही किंवा काही करत नाही असे. पण प्राणमय कोशामध्ये काय आहे, की अन्नमय कोशामध्ये कर्मकांड करत आहेत. पण प्राणमय कोशामधलं म्हटलं तर कर्मयोग. त्या कर्मकांडाचा कर्मयोग कुठेतरी म्हणजे आपलं त्यांना त्याची जाणीव आहे, की आपण श्वासोश्वास घेतो आहोत, म्हणजे आपण कोण आहोत, भगवंत कोण आहेत. मग कुठेतरी त्या भगवंतासाठी काहीतरी करायचं किंवा ते जे आहे तो प्राणमय कोश सॉरी कर्माचं कर्मकांड कसं करता येईल किंवा कर्मयज्ञ कसा करता येईल. तर असे जे आहेत ते सगळे प्राणमय कोशा मध्ये आहेत किंवा त्यांचं ते कोश जे आहे ते अजून जास्त प्रभावशाली आहे. तिसरं जे आहे, एक-एक उलगडत जातात ना, तिसरं जे आहे ज्ञानमय कोश, ज्याला मनोमय कोश सुद्धा म्हणतात. मग आता इथे फक्त आपण इंद्रिय स्तरावरच होतो. आता इंद्रियांपासून जरा वर आलेलो आहोत. मग आता मनापासून आपण काहीतरी करतो आहोत. तर जिथे मन सुद्धा अ, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तल्लीन होतो आहे किंवा इंटरेस्ट घेत आहे, असं ज्ञानमय कोश, की त्या म्हणजे जिथे आपल्याला भगवंत कोण आहेत, म्हणजे आपण वेगवेगळी त्यांची माहिती आपण गोळा करतो आहे किंवा पुस्तकं वाचतो आहे, अभ्यास करतो आहोत. तर हे सगळं जे आहे हे ज्ञानमय कोश किंवा मनोमय कोशामध्ये जे आहे ते. वरती अजून यांचा एक थर आहे विज्ञानमय कोश. तर आतापर्यंत इंद्रिय किंवा अ, शारीरिक स्तरावर किंवा मानसिक स्तरावर म्हणजे मनापर्यंत आपण आलेलो आहोत. आता जिथे बुद्धी सुद्धा बुद्धी काय आहे किंवा बुद्धी सुद्धा भगवंताच्या सेवेसाठी रुजू झाली आहे किंवा काय करायचं किंवा कसं करायचं मग आध्यात्मिक ज्ञान तर मिळालेलं आहे. मग त्या ज्ञानाचं अनुशीलन मग नामजप करा, सेवा करा वेगवेगळ्या पद्धतीने. तर हे सगळं जे आहे हे विज्ञानमय कोश म्हणजे जिथे सच्चित, सच्चित आनंदामधला सत आणि चित याच्यातला
हे समजतं आहे आणि त्या पद्धतीने आपण आपली जीवनशैली आपण बदलण्याचा किंवा तशा पद्धतीने आपण वागण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर हे झालं विज्ञानमय कोश आणि सगळ्यात शेवटी जे आहे आनंदमय कोश. जिथे आपण आत्मिक स्तरावर भगवंताची भक्ती करतो आहोत किंवा ती अनुभूती आपण अनुभवत आहोत, की जिथे सच्चित आनंद हा आनंद जिथे ज्याची अनुभूती मिळते आहे किंवा त्या त्या बुद्धी काय म्हणू शकतो आपण त्या आत्मिक स्तरावर आपण भगवंताची सेवा करतो आहोत, त्यांची प्रार्थना करतो आहोत, नामजप करतो आहोत. तर हे आहे आनंदमय कोश. आणि हे कोश जे आहेत हे आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहेत. पण ज्याची ज्याची जशी प्रगती आहे किंवा जसा भाव, जसा श्रद्धा तसे तसे त्याचे ते तेवढेच कोश उलगडलेले असतात. आता आपलं शरीर जे आहे हे 24 घटकांनी बनलेलं आहे. आता आपण शरीराबद्दल बोलतो आहे. मग ते 24 घटक कुठले आहेत? पंचमहाभूत, मिथ्य अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये आणि मन, 5 इंद्रिय विषय आणि आता मोजा बरं किती होतात? पंचमहाभूत झाले 5, मग मिथ्य अहंकार, बुद्धी. अव्यक्त म्हणजे तुमचे 3 गुण तुमच्यामध्ये असलेले सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. उद्या आपण ते शिकणार आहोत. 10 इंद्रिये, मन आणि 5 इंद्रिय विषय. तर हे जे सगळे जे आहेत, तर हे तुमचे 24 घटकां मिळून आपलं शरीर बनलेलं आहे. मग या 24 घटकांच्या संयोगाने आपल्यामध्ये इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असं म्हटलं जातं. मग आपल्या ह्या 24 घटकांमध्ये ज्या भावना निर्मितीची जी कामं जी होते, ती कशामुळे मग त्या वेगवेगळ्या असतील. मग एकाबद्दल आपल्याला आसक्ती वाटू लागते, मोह वाटू लागतो, द्वेष वाटू लागतो, मत्सर वाटू लागतो, राग येतो. जे काही भावना आहेत, ज्या काही आहे, हे प्रगटीकरण काय ह्या 24 घटकांच्या संयोगाने होत असतं. आणि हे सगळे विकार जे आहेत, ह्या विकारांसह आपलं शरीर बनलेलं आहे. आणि हे आपलं शरीर किंवा शरीररूपी यंत्र जे आहे, जे आपल्याला मिळालेलं आहे. मग आता ज्ञान काय आहे? तर ज्ञानाची जणू इथे आपल्याकडे व्याख्याच आहे, की ज्ञान काय आहे? मग नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणं, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषय, त्याग, मिथ्य अहंकार, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादींमधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवास राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणं, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणं आणि परमसत्याच्या तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञान आहे. मग आपल्याला आता ज्ञान काय आहे त्याची जणू व्याख्या ह्या 4 श्लोकांमध्ये सांगितलेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त जे काही आहे ते अज्ञान आहे. मग नम्रता काय आहे? तर आपण यातल्या काही गोष्टीच आपण आपल्या रोजच्या व्यवहारात आणू शकलो, तर ह्या ज्ञानाच्या व्याख्येने तर वसुधा माताजी तुम्ही हँड रेस केलाय का? हरे कृष्णा. हा वसुधा माताजी. तुम्ही अनम्यूट नाही. रीड करू का माताजी? हा जर मी सांगेन तुम्हाला. ठीक आहे, हरकत नाही, मी तुम्हाला देते संधी. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
तर नम्रता आपल्याला म्हणजे आपल्याला आता माहिती आहे की शरीर आपण नाही, आपण आत्मा आहोत. मग आत्म्याचा कसला मान सन्मान, त्याच्यानंतर अभिमान. मग आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. मग त्याचा कसला अहंकार, मग त्याचा कसला आदर, कसला सन्मान. जे नाशवंत आहे त्याचा कसला अहंकार, हो की नाही? कारण की मिथ्य अहंकार, सूक्ष्म शरीर सुद्धा हे बरोबरच ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, अहंकार, ह्या सगळ्या इच्छा, द्वेष, आकांक्षा, हे सगळं नाशवंत आहे. शरीराचे विकार आहेत, हो की नाही? अहिंसा. मग जो आपण आध्यात्मिक ज्ञानामध्ये एखाद्याला उन्नत करत नाही किंवा आपण स्वतः उन्नत होत नाही, तोपर्यंत तो एक प्रकारचा हिंसाचारच आहे, असं प्रभुपाद म्हणतात. सहिष्णुता म्हणजे आपल्यामध्ये धैर्य किंवा एक पेशन्स निर्माण होणं किंवा अपमान सहन करण्याचा सराव. अपमान सहन करण्याचा सराव म्हणजे प्रत्येक वेळी आरेला कार्य केलंच पाहिजे किंवा कुठेतरी धीरता दाखवली पाहिजे, कुठेतरी पेशन्स दाखवले पाहिजे. ते म्हणजे आहे सहिष्णुता. साधेपणा, की आपल्या वागण्या बोलण्यामध्ये सरळपणा, प्रामाणिकपणा असला पाहिजे, की समोर शत्रू जरी आला तरी त्याला आपल्यातला साधेपणा, सरळपणा जाणवला पाहिजे. त्याच्यानंतर आध्यात्मिक गुरु स्वीकारणे म्हणजे आपण आता हे जे काही ज्ञान घेत आहोत किंवा तर हे गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, अर्थातच गुरु हे परंपरेतून आलेले असले पाहिजेत. तर आपल्याला जास्त त्याचं अनुशीलन करायला रोजच्या व्यवहारामध्ये आपल्याला जास्त सोपं पडतं. स्वच्छता, मग नामजप आहेच, अंतर्बाह्य स्वच्छता करण्यासाठी म्हणजे आपण स्नानादी कर्म वगैरे करतो, पण आपल्या अंतर्गत स्वच्छतेसाठी, मनाच्या स्वच्छतेसाठी आपल्याला नामजप करणं गरजेचं आहे. स्थिरता, आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याचा निर्धार. त्याच्यानंतर आत्मनियंत्रण, आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रतिकूल असेल ते नाकारा. म्हणजे ज्या गोष्टींची गरज नाही किंवा जिथे आपली आध्यात्मिक उन्नती नाही, ज्या गोष्टींमुळे फक्त आणि फक्त इंद्रियांवरचं नियंत्रण जे आहे ते सुटणार आहे किंवा इंद्रिय इच्छांसाठीच त्या गोष्टी आहेत, तर त्या आपण शक्यतो नाकारायला शिकलं पाहिजे. इंद्रिय वस्तूंचा त्याग. मग पुन्हा तसंच की ज्या इंद्रिय वस्तू आहेत, ज्या भौतिक आसक्ती आहेत, की ज्याच्यामुळे आपण अजून गुरफटून जातो आहोत, तर अशा गोष्टी आपण शक्यतो त्यांचा त्याग केला पाहिजे. आणि खोट्या अहंकाराची अनुपस्थिती म्हणजे आपण हे जर जाणलं की मी शरीर नाही किंवा मन नाही, मी एक कृष्ण सेवक आहे. तर हे जेव्हा आपण एखाद्या कृष्णाचा सेवक आहोत, हे जेव्हा मान्य करतो, तेव्हा मी कोणीतरी आहे, मी कर्ता आहे, हेच आपण विसरलो, तर निश्चितच आपल्याला मिथ्य अहंकार किंवा अहंकार जो आहे, तो कुठेतरी त्याचं दमन होईल. त्याच्यानंतर वाईटाची धारणा, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, दुःख. तर याविषयी योग्य प्रामाणिक परंपरेतील आध्यात्मिक गुरूंकडून नियमितपणे ऐका. म्हणजे जे आपल्याला भौतिक मध्ये आपण कसा बदल करू शकतो, तर ते आपल्याला गुरूंकडनं मार्गदर्शन घेणं केव्हाही सोयीस्कर. त्याच्यानंतर अलिप्तता, आसक्ती, कृष्णाच्या अ, साठी किंवा कृष्णाच्या आनंदासाठी आपल्या भौतिक इच्छांचा त्याग करणं, म्हणजेच आपण आसक्तीचा त्याग करणं. त्याच्यानंतर पत्नी, मुलं, कुटुंब इत्यादींची कोणतेही बंधन नाही. तर याच्यामध्ये असं आहे, की आपल्याला प्रपंच करावा नेटका हे आपल्याला माहिती आहे किंवा प्रपंच करता करता आपण परमार्थ साधायचा आहे. मग आपला प्रपंच जो आहे, मग त्याच्यामध्ये आई-वडील, मुलं, बायको, नवरा सगळे जे आहेत, तर त्यांच्याबद्दल आसक्ती असणं किंवा त्यांच्याबद्दल आपण आपली जबाबदारी आपण पाडणं, पण ती जबाबदारी पार पडता आपण कृष्ण सेवक आहोत आणि कृष्ण सेवक मग भगवंताने हा प्रपंच मांडलेला आहे, तर त्याच्या भगवंताच्या आनंदासाठी ह्या जबाबदाऱ्या आपण पार पाडणं. मग वडील म्हणून असेल, आई म्हणून असेल, मुलगा म्हणून असेल, मुलगी म्हणून असेल, सून, सासू, सासरे म्हणजे जी काही जबाबदारी म्हणून आपण ती करणार आहोत, तर ती त्या भगवंताच्या आनंदासाठी आपण करायची आहे आणि ती जबाबदारी पार पडता भगवंताची आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. म्हणजे आपण ह्या भौतिक बंधनामध्ये
भौतिक प्रपंचामध्ये त्याच्या बंधनात आपण अडकत नाही. आणि त्याच्यानंतर पुढे आहे चित्तवृत्ती. मग भगवंताची अखंड भक्ती चालू ठेवली तर आपल्याला मग एक साधारण आपलं असतं की नाही, मी हे जर केलं तर माझा फायदा काय? म्हणजे सकाम कर्म जे आपल्याला नेहमी आपल्याला इच्छा असते करायची, तर त्याचं ते कुठेतरी टाळलं पाहिजे. आणि अखंड भक्ती सेवेचे आपण जे 9 प्रकार पाहिलेले आहेत, तर त्या कुठल्यातरी एका प्रकारामध्ये आपण स्वतःला गुंतवून ठेवलं पाहिजे. निर्जन ठिकाणी राहण्याची आकांक्षा किंवा मग आता आपण निर्जन ठिकाणी तर काय आपण जाणार नाही. पण ज्यांना भगवंतावर विश्वास नाही किंवा असा संग टाळणं किंवा भक्तांच्या सहवासात राहून आपण आपल्याला कसं उन्नत करू शकतो, तर हे आपण निश्चित पाहू शकतो. आणि पुन्हा तेच की सामान्य लोकांपासून अलिप्तता किंवा आत्मसाक्षात्काराचे महत्त्व स्वीकारणं म्हणजे आपण ते करण्यासाठी आणि आध्यात्मिक ज्ञानामध्ये उन्नती मिळवण्यासाठी आपल्याला जसं मी तुम्हाला मागे उदाहरण दिलं होतं, की आपल्या 24 तासाचं जर आपण नियोजन केलं, तर आपण किती वेळ जो असतो तो आपला अनावश्यक गोष्टींसाठी मग आपण कुठेतरी ते रोजचे डेली सोप बघत असतो, रिपीट एपिसोड सुद्धा बघतो किंवा कुठेतरी करमणुकीसाठी आपण मूव्हीजला जा, इकडे जा, तिकडे जा, याच्याशी तासनतास गप्पा मार. हे सगळं करण्यापेक्षा त्यातला काही वेळ जर आपण नामजपासाठी, भगवंताच्या सेवेसाठी जर आपण खर्ची केला, तर तो निश्चित त्या वेळाचा आपण सदुपयोग करून घेऊ शकतो. आणि हे जे सगळं जे आहे, हे ज्ञान आहे. आणि याच्या पलीकडे जे आहे, ते सगळं किंवा याच्या व्यतिरिक्त जे आहे, ते सगळं अज्ञान आहे. मग ज्ञेय म्हणजे काय? म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो. जे जाणल्याने तू अमृताचा आस्वादन करू शकशील आणि अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणाच्या पलीकडे असते. आता ज्ञान आपण पाहिलेलं आहे, क्षेत्र बघितलेलं आहे, क्षेत्रज्ञ बघितलेलं आहे. आता ज्ञेय. ज्ञेय म्हणजे की हे करण्यासाठी आपल्याला आता भगवंत इथे आपल्याला आपल्यामध्ये आत्मा आणि परमात्मा स्थित आहे, बरोबर? मग आत्मा कसा आहे? अनादी आहे आणि परमात्मा कसा आहे? तो ज्याच्या आत्मा आपला हा भगवंताच्या नियंत्रणाखाली आहे, अनादी आहे आणि परमात्मा कसा आहे? की तो ह्या भौतिक जगताच्या पलीकडे आहे. तो ह्या सगळ्या हे जे सगळं भौतिक आसक्ती आहे किंवा हे जग म्हणजे एक कारण आहे, तर त्या कारणाच्या पलीकडे आहे किंवा एक सत्य आहे. आणि मग आता आपल्याला परमात्मा मग ह्या सगळ्या जगाच्या पलीकडे म्हणजे ह्या जगाचं मूळ स्थान काय आहे? तर ते सांगितलेलं आहे. सर्वेंद्रिय गुणाभासं सर्वेंद्रिय विवर्जितम् असक्तं सर्वभूचैव निर्गुणं गुणभोक्तृ च. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रियरहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर तो सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. मग परमात्मा परमेश्वर आपल्या ह्या सगळं इंद्रियांचं मूळस्थान आहे, ह्या भौतिक जगाचं मूळस्थान आहे. आता मला सांगा, मी एक प्रश्न विचारते, की तुमच्याकडे एक झाड आहे किंवा कुंडीमध्ये तुळशीचं रोप आहे किंवा एक मोठं असं झाड आहे. तर तुम्ही त्या झाडाला पाणी घालणार, की त्याच्या म्हणजे झाडाच्या कुठल्या भागाला पाणी घालणार? पानांना घालणार, फुलांना घालणार, की त्या झाडाला जर कुठली फळं आली असतील तर फळाला घालणार, की मुळाला पाणी घालणार? तुम्ही कशाला पाणी घालणार? हँड रेज करून उत्तर द्या. हरे कृष्ण. मुळाला. मोनाली माताजी. हरे कृष्ण. बोला. हरे कृष्ण. मुळांना पाणी घालणे. मुळांना पाणी घालणार. खूप छान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे इथे आपण सगळ्यांचं मला वाटतं हेच उत्तर आहे, की आपण झाडाच्या मुळांना पाणी घालणार. अगदी बरोबर. आता मग आपण जर झाडांच्या मुळांना पाणी घातल्याने काय होतं, की संपूर्ण झाडाला पालन पोषण होतं किंवा संपूर्ण झाड जे आहे
ते मग असं टवटवीत राहतं की नाही. मग तसंच आहे की आपलं हे संपूर्ण भौतिक जग किंवा आपलं हे संपूर्ण जग जे आहे, त्याचं मूळ कोण आहे? मूळ उगमस्थान काय आहे? तर परमात्मा परमेश्वर. तर त्याच्या आनंदासाठी आपण त्याची भक्ती करणं, त्याची सेवा करणं हे गरजेचं आहे किंवा आपण तो श्लोक शिकलेलोच आहोत की भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकै महेश्वरम. तर आपण निश्चित भगवंताची की तोच ह्या जगताचा स्वामी आहे हे तर आहे, पण तोच अ, मूळ आहे म्हणजे झाडाचं मूळ आहे. मग तर झाडाच्या मुळाला पाणी घातलं तर जसं झाड टवटवीत राहतं, तशी ही सृष्टी सुद्धा आपल्याला तशीच छान वाटू लागते किंवा तिथे भगवंताचं सगळीकडे आपल्याला आपल्यातला शुद्ध सात्विक भाग जागृत होऊन आपल्याला या चराचरामध्ये कसा भगवंत व्यापून राहिलेला आहे, ह्या गोष्टींची आपल्याला अनुभूती येते. आणि म्हणून आपण त्या मुळाला पाणी घालणं किंवा भगवंताची भक्ती करणं आणि मग हे करता करता निश्चित आपण त्या गुणांच्या पल्ल्या 3 गुणांच्या बंधनामध्ये आपण अडकलेलो आहोत. तर ह्या गुणांच्या पलीकडे जाण्याचा आपण निश्चित प्रयत्न करू शकू. आणि भगवंत हे असेच आहेत, की जे ह्या 3 गुणांचेही नियंत्रक आहेत, आपले सुद्धा नियंत्रक आहेत. त्या तिन्ही लोकांचे नियंत्रक आहेत. आणि अजून मग पुढे भगवंताबद्दल आपल्याला जर माहिती असेल किंवा आपल्यामध्ये असलेल्या परमात्म्याबद्दलची आपल्याला माहिती हवी असेल, तर अजून एक लिहिलेलं आहे, बहिरंतश्च भूतानां अचरं चरमेव च सूक्ष्मतत्त्व विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. म्हणजे परमसत्य आपल्यामध्ये जो असलेला परमात्मा जो आहे, हे सर्व चराचर प्राणीमात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहणशक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळ आहे. मग आता आपल्याला माहिती आहे आपली इंद्रिय सदोष आहेत. त्याच्यामुळे आपण जर आपल्याला जर कोणी सांगितलं की तुमच्यामध्ये परमात्मा स्थित आहे किंवा आजूबाजूला परमात्मा आहे, तर आपला विश्वास बसेल का? नाही. कारण डोळ्याला दिसतं आहे? नाही. जे दिसतं तेच आपण खरं मानणारे असतो किंवा हेच आपलं असाच आपण त्याच्यावरच विश्वास ठेवतो. त्याच्या पलीकडे काही आहे किंवा त्याच्या मागे काही आहे, हे आपण एवढी तसदी घेत नाही किंवा ते शोधायलाही जात नाही. हो की नाही? मग आपल्यामध्ये असलेला हा परमात्मा परमेश्वर आपण त्याचं विराट स्वरूप पाहिलेलं आहे. पण जरी तो विराट स्वरूप जरी धारण करत असला, तरी तो सूक्ष्माती सूक्ष्म स्वरूप सुद्धा धारण करू शकतो. म्हणजे अगदी एकपेशीय अमिबामध्ये सुद्धा तो आहे. आणि आपल्यामध्ये आता आपल्याला माहिती आहे, की आपल्या प्रत्येकामध्ये अं, परमात्मा परमेश्वर आहे, बरोबर? तो कुठे स्थित आहे? तर आपल्यामध्ये जो आत्मा जो आहे, त्याच्या हृदयामध्ये स्थित आहे. आपल्या आत्म्याचा साईज किती आहे? केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग. म्हणजे आता हे सुद्धा आपल्याला दिसणं किंवा ते बघणं ते इमॅजिन करणं आपल्या इमॅजिनेशन जी शक्ती आहे त्याच्या आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहे आणि त्याच्यामध्ये परमात्मा स्थित आहे आणि तो आपल्या शरीराला चेतना देतो आहे. म्हणजे हे आपल्या तर खरंच कल्पनेच्या पलीकडे आहे, पण हेच परम सत्य आहे आणि म्हणजे तो आपल्यामध्ये आपल्या जवळ आहे, पण आपली इंद्रिय सदोष आहेत. त्यामुळे तो आपल्यापासून भरपूर दूर आहे. आपल्याला त्याची जाणीव नाही. इथे एक तुम्हाला एक छोटीशी गोष्ट आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे महाभारत सगळ्यांनी पाहिलेलं आहे किंवा काही जणांनी वाचलेलं सुद्धा असेल. तर युद्ध झाल्यानंतर अश्वत्थामाने द्रोणाच्या म्हणजे पांडव समजून पांडवांच्या 5ही मुलांचा वध केलेला होता. रात्रीमध्ये त्यांना झोपेमध्येच मारलेलं होतं. पण नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा समजलं की हे पांडव तर मारले गेलेच नाहीत. मग तर त्याला क्रोधाने ऑलरेडी त्याचा क्रोध अनावर झालेला होता. क्रोध आला की आपण काय करतो, कुठलं कर्म करतो, हे आपल्याला माहित नसतं. त्या क्रोधाच्या भ्रमात असतो आणि मग असंच कुठेतरी अश्वत्थामाचं झालेलं होतं आणि त्याने पांडवांचा जो शेवटचा वंशज आहे, अभिमन्यू, तर त्यालाही मारायचं ठरवलं आणि त्याने ब्रह्मास्त्र, दिव्यास्त्र सोडलं.
आणि त्या दिव्यास्त्राचं त्याच्याकडे तोड नव्हती, त्या ब्रह्मास्त्राची त्याच्याकडे तोड नव्हती. ज्याच्याकडे जे ज्ञान होतं ते सुद्धा अर्धवट होतं. द्रोणाचार्यांनी सगळी शस्त्र दिलेली होती, पण सांगितलेलं होतं की हे तू वापरायचे नाही, योग्य ठिकाणी वापरायचे, पण त्या सगळ्या गोष्टीचा त्यांना विसर पडला होता आणि त्यांनी ते ब्रह्मास्त्र सोडलं. त्या अश्वत्थामाचा मुलगा म्हणजे परीक्षित महाराज ते जेव्हा मातेच्या उदरामध्ये होते तेव्हाची ही गोष्ट आहे. आणि मग इथे त्या अश्वत्थामाचे प्राण अश्वत्थामाने सोडलेल्या बाणामुळे त्या परीक्षित महाराजांचे प्राण वाचवण्यासाठी सर्व जणांनी अगदी भगवंतांकडे प्रार्थना केली. भगवंत सुद्धा तिथे धावून आले किंवा त्याचं रक्षण केलं. तर कसं रक्षण केलं? तर त्या उदरामध्ये असलेला जो परीक्षित महाराज आहे, तर त्यांच्यामध्ये स्थित जो परमात्मा आहे, त्याने बाहेर येऊन ते जे ब्रह्मास्त्र किंवा ते जे दिव्यास्त्र जे आलेलं होतं, ते पलटून लावलं. मग ते परत कुठे पाठवलं? तर ते अश्वत्थामाकडेच फिरवलं आणि अश्वत्थामाला एक कायमची अशी त्याच्या कपाळावर जखम झाली त्याच बाणाने, त्याच ब्रह्मास्त्राने. तर असं हे आपल्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी आपल्या आतमध्येच म्हणजे तो आपल्या अत्यंत जवळ आहे. आपल्याला फक्त त्याला भक्तीने, भावपूर्ण, श्रद्धापूर्ण आपल्याला त्याला साद घालायची आहे. तर निश्चित तो भगवंताचं रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर असतो. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचा उगम तो आहे. भौतिक अंधकाराच्या अतीत आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. पुन्हा परमेश्वरांबद्दल, त्या परमात्म्याबद्दल सांगता आहेत की आपल्या जो ह्या भौतिक आपण सृष्टीमध्ये आहोत, हे ब्रह्मांडामध्ये ऑलरेडी अंधकार आहे आणि मग तिथे प्रकाश देण्याचं काम किंवा जबाबदारी कोणाची आहे? तर भगवंताचे. जे नेत्र आपण म्हणू शकतो, चंद्र किंवा सूर्य. मग एखाद्याचा शीतल प्रकाश आहे, एखाद्याचा प्रखर तेजस्वी प्रकाश आहे, पण ह्या दोघांची ती जबाबदारी आहे की ते प्रकाश देण्याचं ते काम करता आहेत. आणि सगळ्यांना समान प्रकाश देण्याचं म्हणजे आता सूर्यकिरण जी आहेत, तर दोन व्यक्ती चाललेल्या आहेत. एक अत्यंत पापी आहे आणि एक अत्यंत पुण्यवान आहे. सूर्य असं म्हणतो का की जो पापी आहे त्याच्यावर मी माझे किरण टाकतच नाही किंवा मी जो पुण्यवान आहे त्यालाच भरभरून किरण देतो, अगदी इतके की त्याच्यावर त्या किरणांनी त्याला भोवळ आली पाहिजे वगैरे, असं काही नाही. सगळ्यांना सारखंच, हो की नाही? भगवंताचंही तसंच आहे. सगळ्यांना सर्व समान पातळीवर तो सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे आणि प्रत्येकालाच तो आपण जर प्रत्येकाने ज्याने कोणी साद घातलेले आहे, आपण अनेक कथा वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत, बघितलेल्या आहेत, की तुम्ही श्रद्धेने त्यांना साद घाला. ते निश्चित भगवंतासाठी, त्यांच्या रक्षणासाठी त्यांना त्यांची कृपा दर्शवतात. त्यामुळे ते इतके जवळ आहेत, आपल्या सगळ्यांच्या हृदयात स्थित आहे. आपण म्हणतो ओम अज्ञान तिमिरा, रोज आपण हा श्लोक म्हणतो, ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया. म्हणजे माझा अज्ञानरूपी अंधकार जो आहे, तो ज्ञानरूपी प्रकाशाने मला दिव्य ज्ञान काय आहे त्याची प्राप्ती होऊ दे. तर आपल्या हृदयांमध्ये स्थित असलेला, पण तो इतका खोलवर आहे की जो अंधकार आहे जेव्हा तो बाजूला सरला जाईल किंवा तर निश्चित आपल्याला आपल्याच आतमध्ये असलेला जो भगवंत आहे त्याचं आपल्याला दर्शन होईल किंवा आत्मसाक्षात्कार होईल. म्हणजे आपण ज्ञान घेणं गरजेचं आहे. मग ज्ञान काय आहे त्याची व्याख्याच आता आपण पाहिलेली आहे. तर त्या गोष्टी जेव्हा त्याचं आपण अनुशीलन करू, आपल्या जीवनशैलीमध्ये निश्चित आपण त्याच्यामध्ये बदल करू, तेव्हा आपल्याला आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. मग भगवंत आपल्या ज्ञानाचं ध्येय काय आहे? तर आपल्या आतमध्ये स्थित असलेला परमात्मा, परमेश्वर, त्याच्यापर्यंत पोहोचणं. मग हेच आपल्या ज्ञानाचं ध्येय आहे. आपण जे हे ज्ञान ग्रहण करतो आहोत, तर ते कशासाठी ग्रहण करतो आहोत? ज्ञान म्हणजे काय? ज्ञानाचं ध्येय काय आहे? आणि ती पोहोचवण्याची जी प्रोसेस आहे किंवा जे आहे ते ज्ञेय आहे. आणि मग आता आपण पुढे लगेच जातो आहोत. हरे कृष्ण. मग अशा प्रकारे क्रियाकल्पांचे क्षेत्र, ज्ञान आणि ज्ञेय हे मी तुला थोडक्यात वर्णन केलं आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजू शकतात
अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकता. म्हणजे आपल्याला हे क्षेत्र, हे शरीर जे आहे, हे शरीररूपी यंत्र जे आहे, आपल्याला कशासाठी मिळालेलं आहे? तर आपल्या आत्म्याला भगवंतापर्यंत पोहोचवण्यासाठी, तो रस्ता मार्गक्रमण करण्यासाठी आपल्याला हे शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे. आणि त्या यंत्राचा वापर करून आपण योग्य रीतीने वापर करून आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. मग आता भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाणले. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. मग आपल्याला आता उद्याच्या अध्यायात तर शिकायचंच आहे की त्रिगुण काय आहेत. मग त्रिगुण आणि त्यांचे त्रिगुणांमध्ये असलेले विकार किंवा ही आपली भौतिक प्रकृती किंवा आपला हा जीव, आपलं हे जे शरीर जे त्या प्रकृतीपासून बनलेलं आहे, त्याच्या ह्या सगळ्या गोष्टींपासून, मग त्यामुळे मग ते वेगवेगळ्या, आपण म्हटलं की या 24 घटकांमुळे भावना तयार होतात. मग त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भावना असतील. मग ज्या गुणाचा प्रभाव जास्त, पडाव जास्त, अशा पद्धतीने आपल्याकडनं कर्म घडलं जाईल किंवा कृती घडली जाईल. आणि मग त्या कृतीचं पुढे काय होतं? आपण कार्यकारण कर्तृत्वे हेतू प्रकृती उच्यते. पुरुष सुख दुःखाना भोक्तृत्वे हेतू उच्यते. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. ही जी भौतिक प्रकृती आहे, ही ज्या या प्रकृतीपासून, ह्या 24 घटकांपासून आपलं जे शरीर बनलेलं आहे, तर जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. मग ही जी भौतिक प्रकृती आहे आणि आपला हा जो आत्मा किंवा हा जो जीव जो आहे, तर याच्यामध्ये जे सुख दुःख आपल्याला आपण जे भोगत असतो किंवा ते येत असतात, तर ह्या सगळ्या कारणांना कारणीभूत असते. आणि त्याचं कारणांना ती कशी कारणीभूत असते? तर पुरुष प्रकृतीस्ते ही भुंकते प्रकृती जान गुणान कारणम गुण संगोस्य सदस्य योनी जन्मसु. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते, त्यामुळे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. मग कारण कर्तृत्व म्हणजे आपली ही भौतिक प्रकृती आणि आत्मा आपला जो आहे किंवा जीवात्मा, आपला हा जो जीव जो आहे, तर याच्यामुळे आपण आपल्या जीवाचं काय काम आहे की इच्छा व्यक्त करणं किंवा इच्छा करणं. आणि मग ते त्या इच्छेचं आपण ह्या प्रकृतीद्वारे म्हणजे शरीराद्वारे आपण ती इच्छा पूर्ती करत असतो. त्या इंद्रिय जी शरीरामध्ये जी आहेत, तर ती इंद्रियचा विविध प्रकारे उपभोग घेत असतो. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की आपण वेगवेगळे कर्म करतो. आपल्याला कर्माचे तर प्रकार माहिती आहेत. मग तुमची विकर्म असतील, सकर्म असतील. मग जशी तुमची कर्म तसा तुम्हाला जन्म, म्हणजे तुम्ही त्या कर्मबंधनात अडकतात. मग त्या 84 लक्ष योनीपैकी कुठलाही जन्म असेल, तुम्ही विविध योनींमध्ये तुम्ही जे काही करतात त्याच्या बरे वाईट परिणामांनुसार तुम्हाला पुढचा जन्म मिळतो. आणि मग ह्या सगळ्यामध्ये की आपल्यामध्ये जीवात्म्याची इच्छा असते. आपण प्रकृती जी आहे ती पूर्ण करण्याचं साधन आहे किंवा ती अरेंजमेंट करते की ही इच्छा पूर्ण करण्याची. पण ह्या सगळ्यामध्ये एक घटक आहे जो फार महत्वाचा आहे आणि तो म्हणजे उपदेष्टा अनुमंता च भर्ता भोक्ता महेश्वर परमात्मेति च युक्ते देहे अस्मिन् पुरुषः पर. मग तरीही या शरीरात आणखीन एक आहे जो दिव्य भोक्ता आहे, जो भगवान आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकै महेश्वरम, सर्वांचा सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि तो परमात्मा म्हणून ओळखला जातो. उपदेष्टा अनुमंता, जो देखरेख करणारा आहे, जो अनुमती देणारा आहे. उपदेष्टा अनुमंता म्हणजे जो अनुमती देणारा आहे, जो परवानगी देणारा आहे. म्हणजे एक जीव जो आहे ती इच्छा व्यक्त करत असतो. प्रकृती जी आहे ती इच्छा व्यक्त करण्यासाठी ती
सगळी प्रोसेस किंवा ती सगळी अरेंजमेंट करत असते, पण ती इच्छा पूर्ण करायची का नाही याची परवानगी कोण देत असतं? तर आपल्यामध्ये स्थित असलेला परमात्मा परमेश्वर. मग ती कुठलीही इच्छा असेल, मग त्या साध्या साध्या असतील किंवा कुठल्या मोठ्या बलाढ्य इच्छा असतील, साध्या साध्या गोष्टी ज्या असतात, तर तुम्ही त्या आता आपल्याला आपल्या शरीरामध्ये आपल्याला असं वाटतं किंवा सायंटिफिकली बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण आपला 100% आपल्या शरीरावर ताबा आहे, कंट्रोल आहे. तर हे सायंटिफिकलीच हे प्रूव्ह झालेलं आहे की आपला फक्त आपल्या शरीरावर 5%च ताबा आहे. बाकी 95% गोष्टी ज्या आहेत त्या व्हॉलंटरीली होत असतात, म्हणजे आपोआप घडत असतात. म्हणजे जसं आपण श्वास घेतो, सोडतो, त्याच्यानंतर अन्नाचं पचन होतं, त्याच्यानंतर हे जे डोळे जे आपण लावीज करतो, मिचकवतो, आपण काय आपल्याला काही करावं लागतं का त्याच्यासाठी? किंवा आपल्याकडनं आपल्या अन्नाचं पचन होतं, मग त्याच्यापासून रसग्रंथी तयार होतात, रक्तप्रवाह व्यवस्थित सुरू आहे, मग रक्त तयार होतं. ह्या ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, त्याच्यामध्ये आपला किती सहभाग आहे, आपला काय रोल आहे? काही नाही. मग मला सांगा, हे सगळं जे आहे, हे असं आपोआप कसं घडेल? निश्चित त्याच्यामागे काही कारण असेल ना, कोणतरी करणारा असेल. तर ते म्हणजेच भगवान श्रीकृष्ण उपदेष्टा हनुमंता. आपल्या शरीरामध्ये जे आहे, परमात्मा परमेश्वर आहे, तर त्या सगळ्या गोष्टींची छोट्या-छोट्या गोष्टी असतील, पण त्याची अनुमती देत असतात आणि ह्या गोष्टी पूर्ण करत असतात. आणि मग आपल्याला ज्या इच्छा तयार होतात, आपल्या शरीरामध्ये जे आहेत परमात्मा स्थित आहेत, तर ते देखरेख सुद्धा करत असतात. आपण म्हणतो की तुमचा पुण्याचा हिशोब जो आहे मृत्यू झाल्यानंतर तो यमदूत घेऊन बसतात आणि बघतात की याने काय केलं आहे, काय नाही केलं आहे. पण तो हिशोब ठेवण्याचं काम कोण करतं? अगदी मिनिटाची कशाला फ्रॅक्शन ऑफ सेकंदाची नोंद कोण ठेवतं? उपदेष्टा हनुमंता. आपल्या शरीरामध्ये असलेला परमात्मा परमेश्वर सगळ्या गोष्टींची नोंद ठेवतं. तो आपण काय बोलतो आहोत, कृती काय करतो आहोत, मनात काय सुरू आहे, सगळ्या गोष्टींची नोंद. आणि हे सगळं तो भगवंत करत असतो. आणि मग छोट्या-छोट्या गोष्टींना सुद्धा परवानगी देत असतो. जसं आता मी तुम्हाला सांगितलं, की जीवाची इच्छा आहे. पण ती परवानगी कोणाकडे असते? भगवंताकडे असते. मग आता साधं उदाहरण मी देते. मी हातपाय हलवते आहे, हा टाळी वाजवते आहे, हे हात हलवते आहे. तर माझ्या अ, जीवाने ती इच्छा केली, की हे हात हलवायचे आणि मग ती अ, कर्मेंद्रियांद्वारे ज्ञानेंद्रियांद्वारे ती इच्छा पोचली, की हिचे हात हलवायचे आहेत किंवा वर करायचे आहेत. त्यांनी त्या कर्मेंद्रियांना दिलेली आहे. पण जोवर भगवंत परवानगी देत नाही, माझ्यामध्ये स्थित असलेला परमात्मा परमेश्वराला परवानगी देत नाही, की हां, तुझा आहे अजून पुण्य आहे, त्यामुळे तू हात वर करू शकतेस. तर जोवर तो परवानगी देत नाही, तोवर माझा हा हात परवानगी देतो, तोवर हात वर होणार, खाली होणार. ज्या क्षणी त्याने परवानगी नाकारली, त्या क्षणी माझा हात जो आहे, तो असाच्या असा राहणार. तो वर होणार नाही, तो हलणार नाही, तो काही होणार नाही. त्यामुळे आपल्या जीवाची जीव हा इच्छा जरी व्यक्त करत असला, ती पूर्ण करण्यासाठी आपले कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय हे सगळे जरी जी प्रकृती जी आहे, ती जरीही लगेच तत्पर असली, तरी जोवर परवानगी मिळत नाही, अनुमती मिळत नाही, अप्रूव्हल मिळत नाही, तोवर ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा ती कुठलीही गोष्ट पूर्ण होत नाही. आणि म्हणून तो उपदेष्टा हनुमंत आपल्या हे 3 गोष्टी म्हणजे आपण जे 5व्या अध्यायात शिकलो होतो, की प्रकृती, त्याच्यानंतर आपला परमात्मा आणि जीव किंवा जीवात्मा ह्या 3 घटकांनी मिळून जरी आपलं शरीर बनलेलं असलं किंवा आपलं शरीर हे सुरू असलं तरी ह्या 3 गोष्टींचे वेगवेगळे कार्य आहेत आणि ते त्या प्रत्येकाला एक रोल दिलेला आहे की त्याच्यामुळे ते कुठलीही गोष्ट पूर्णत्व होत असते. मग जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधींचे तत्व जाणतो, त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याला या ठिकाणी पुनर्जन्म नाही. मग जो हे जाणतो की ही प्रकृती काय आहे, जीव कोण आहे किंवा जीवाचं काय अस्तित्व आहे,
त्रिगुणांचे विकार कसे आपल्याला जडलेले आहेत, आपल्या शरीराला असतील, आपल्या आत्म्याभोवती आपला आत्मा हा बद्ध आत्मा आहे. त्याच्यामुळे जो हे जाणतो आणि ते टाळण्याचा प्रयत्न करतो, निश्चित त्याला मोक्षप्राप्ती आहे आणि निश्चितच त्याला पुनर्जन्म मिळत नाही. आणि मग हे कसं शक्य आहे, तर काही ध्यानाद्वारे, काही ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, काहींना निष्काम कर्माद्वारे, फलदायी इच्छांशिवाय किंवा परमात्म्याचा अशा वेगवेगळ्या पद्धतीने ते परमात्म्याचा साक्षात्कार करू शकतात किंवा करतात. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूच्या मार्गही ओलांडतात. तर तुम्ही कुठल्याही पद्धतीने का असेना, कोणाकडनं ऐकलं असेल किंवा काय, आणि पण तुम्ही कुठल्याही परिस्थितीत भगवंताची सेवा करायला लागले, भगवंताचं नाम घ्यायला लागले, तुमचा उद्धार निश्चित आहे. जन्म मृत्यूच्या विळख्यातून तुम्ही निश्चित बाहेर पडू शकता. चर आणि अचर असे जे काही अस्तित्वात पाहत आहात ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्या संयोगाने निर्माण झालेले आहे. मग इथे भगवंत सांगतायत, हे भरत शर्भा, हे अर्जुना, आपल्या आजूबाजूला जे चर आहे, अचर आहे, चल आहे, अचल आहे, हे सगळं जे आहे म्हणजे हलणारं न हलणारं, की जे काही त्याचं जे अस्तित्व जे आहे, तर ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, मग प्रत्येक गोष्ट, अगदी तुमचं झाड जे आहे, तर त्या झाडामध्ये सुद्धा एक जीव आहे, हो की नाही? आणि ते झाड म्हणजे ते क्षेत्र आहे आणि त्या झाडामध्ये असलेला जीव म्हणजे त्या झाडाचा क्षेत्रज्ञ किंवा आणि क्षेत्रज्ञ आहे. म्हणजे झाडामध्ये जो जीवात्मा आहे आणि परमात्मा आहे. आपल्या आजूबाजूला जे काही आहे ते केवळ आणि केवळ क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाच्या संयोगापासून बनलेलं आहे. म्हणजे अगदी कुत्रा, मांजरी, पशु, पक्षी, आपल्या आजूबाजूला जी सगळी जी सृष्टी आहे, तर ही सगळी ह्याच दोन घटकांच्या संयोगापासून आहे. आणि म्हणून समम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरम विनश्यस्त्व विनश्यन्त य पश्यति स पश्यति. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो, जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. म्हणजे पुन्हा हेच ब्रह्मस्तर, आत्मसाक्षात्कार होणारा जो योगी आहे, जो ज्याला भगवंत प्रत्येकामध्ये आहे, प्रत्येकामध्ये भगवंताचा अंश आहे, हे जो जाणतो, हे जो पाहू शकतो, तो सर्वार्थाने पाहतो किंवा तो यथार्थ रूपाने पाहतो. आणि अशा लोकांचा परमात्म्याचा किंवा त्यांचा आत्मा किंवा परमात्म्यापर्यंत जाण्यासाठी सदैव तत्पर असतो किंवा सदैव त्याच्यासाठी कार्यरत असतो आणि अशा लोकांचा कधीही विनाश होत नाही, असं भगवंत म्हणत आहे. तो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो. तो स्वतःची अधोगती कधीच होऊ देत नाही आणि याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. म्हणजे अशा लोकांचा उद्धार हा निश्चित आहे. निश्चित क्रमशः त्यांना मोक्ष प्राप्ती होणार आहे. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि आपण स्वतः काहीही करत नाही, हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. म्हणजे आपलं शरीर जे आहे, आपलं त्या शरीराद्वारे बऱ्याच क्रिया होत असतात. मग आता आपण पाहिलं, आपण बऱ्याच वेळा की काही आपण तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं होतं, अनिच्छन्न बलात् काही गोष्टी आपल्याकडनं घडल्या जातात, आपोआप घडतात किंवा आपली रिॲक्शन, प्रतिक्रिया जी असते, कारण की त्या त्या गुणाचा प्रभाव तुमच्यावर असतो. तेव्हा आपल्या शरीरामध्ये जे 24 घटक आहेत, तर त्या 24 घटकांनी मिळून आपल्याला म्हणजे ह्या प्रकृतीमध्ये निर्माण झालेल्या शरीराद्वारे आपल्याकडनं काही गोष्टी केल्या जातात, ज्या आपण स्वतः म्हणजे ऍज अ आत्मा आपण काही करत नाही. आत्मा हा भगवंताचा सेवक आहे, शुद्ध सात्विक भाव आहे त्याच्यामध्ये. पण जेव्हा तो ह्या प्रकृतीमध्ये अडकला जातो, तेव्हा तो बंधनात अडकतो आणि त्याच्यामुळे आत्म्याचा काही स्थायी भाव आहे, आत्म्याचे काय गुण आहेत आणि शरीराचे काय आहेत, तर हे जो जाणतो तो प्रत्यक्षात पाहतो. याच्यामध्ये जो डिफरन्शिएट करू शकतो
तो निश्चित यथार्थ रूपाने पाहतो आहे. आता आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे सृष्टीमध्ये स्थित असलेला आत्मा या शरीरात वसलेला असला तरी मिसळत नाही. मग आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे क्षितिज. क्षितिज काय आहे? की जिथे जमीन आणि आकाश मिसळतं किंवा एकरूप होतं. पण असं होतं का? नाही. ते आपला तो सदोष दृष्टिदोष आहे किंवा आपल्याला असं ते मिसळल्यासारखं वाटतं, हो की नाही? पण तो मिसळलेलं असतं का? नाही. प्रत्यक्षात त्या दोन वेगळ्याच गोष्टी आहेत. आपलं हे सुद्धा तसंच आहे. आपलं जे शरीर किंवा क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये आत्मा कधीही मिसळत नाही. शरीर हे नेहमी वेगळं आहे. आत्मा नेहमी वेगळा आहे आणि तो कधीही त्या शरीरामध्ये मिसळत नाही. जसं आकाश आणि पृथ्वी जे आहेत, जे कधी एकत्र येत नाही किंवा ते क्षितिज म्हणजे एक आपल्या दृष्टीदोष आहे किंवा दृष्टीचा भ्रम आहे. तसंच आता कोणी म्हणत असेल किंवा कोणाला असं वाटत असेल, की आपला आत्मा आणि शरीर एकच आहे किंवा एकरूप आहे, तर हा त्याचा चुकीचा भ्रम आहे. हे भारता, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. मग एक सूर्याची जबाबदारी आहे या संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशमान करायची. तसंच आपला आत्मा हा आपल्यामध्ये जो स्थित आत्मा आहे, तो आपल्या शरीरामध्ये चेतना देण्याची जबाबदारी त्या आत्म्याची आहे. तो संपूर्ण शरीराला प्रकाशमान करायची जबाबदारी त्या आत्म्याची आहे. जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया समजून घेतात, ते परमध्येयापर्यंत पोहोचतात. म्हणजे ज्यांना ह्या दोन गोष्टी मधला फरक माहिती आहे आणि तशा पद्धतीने ते आपल्या जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणतात, तर निश्चितच ते आध्यात्मिक उन्नती करू शकतात किंवा त्या परम भगवंतापर्यंत पोहोचू शकतात. आणि आपण आजच्या अध्यायात काय पाहिलं? आजचा अध्याय फार महत्वाचा आहे की आपण दुसऱ्या अध्यायात शिकलो होतो, आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. मग आपण शरीर नाही, मग आपण आत्मा आहोत. मग आपण ह्या कर्मबंधनात का अडकतो? आपण ही जी सर्व कर्म केली जातात ही त्या शरीराद्वारे केली जातात. मग आपण त्याच्यात कसं अडकतो? चांगल्या लोकांबरोबर नेहमी वाईट का होतं? असे अनेक मनामध्ये प्रश्न असतात की नाही? आणि म्हणून त्या विज्ञानामागचं ज्ञान कुठेतरी इथं सांगितलेलं आहे. आणि आजच्या 13व्या अध्यायापासून सुरुवात झाली आपण असं म्हणूया. अर्जुनाचे 6 प्रश्न होते आणि मग क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ, ज्ञान, त्याचं वर्णन आपण पाहिलेलं आहे. ज्ञानाची एक जणू व्याख्याच आपण त्या 4-5 श्लोकांमध्ये पाहिलेली आहे. ज्ञान प्राप्त करण्याची प्रक्रिया, त्याच्यानंतर ज्ञानम काय आहे, ज्ञानाचं ध्येय काय आहे, प्रकृती, पुरुष आणि आपला जीवात्मा, तर यांच्या संयोगाने काय होतो तेही आपण पाहिलेलं आहे. आणि मग ज्ञानाची दृष्टी नेमकी काय आहे, तर हे सुद्धा आपण आजच्या अध्यायामध्ये पाहिलेलं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.